पणजी शहर उत्सव महोत्सवांची राजधानी. वर्षभर इथे वेगवेगळे कार्यक्रम होत असतात. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे कार्यक्रम पणजीत घडतात. 2 मे रोजी असाच एक आगळा वेगळा कार्यक्रम होणार आहे. एक आगळं वेगळं संमेलन होणार आहे. आणि या आगळ्या वेगळ्या संमेलनाच्या कणा म्हणता येईल अशा तिघीजणी आज आपल्याबरोबर चर्चेसाठी इथे आलेल्या आहेत. लेखिका कवयित्री चित्रा क्षीरसागर आपल्यासोबत आहेत. लेखिका कवयित्री दया मित्रगोत्री आणि दीपा मिरिंगकर. या तिघींनाही आपण वेगवेगळ्या माध्यमातून आणि वृत्तपत्रातून त्यांचं लेखन आपण वाचत असतो. या तिघीजणी या संमेलनाच्या, जे आगळं वेगळं संमेलन मी म्हणतीये, त्या संमेलनाच्या या तिघीजणी कणा म्हणता येईल अशा कार्यकर्त्या आहेत. आणि हे आगळं वेगळं संमेलन काय आहे, तर एक कला संमेलन घडून येत आहे 2 मेला. आणि आगळं वेगळं हे म्हणण्यामागचा उद्देश हाच आहे की या संमेलनाच्या अध्यक्षा प्रख्यात गायिका पद्मजा फेणाणी जोगळेकर आहेत. म्हणजे मी असं पहिल्यांदा बघते की एखादं साहित्य संमेलन, कला संमेलन होते आणि त्याच्या संमेलनाच्या अध्यक्षा कोणीतरी प्रख्यात गायिका आहेत. त्यामुळे मला या संमेलनाबद्दल खूप उत्सुकता आहे. मीच नाही, अनेकांना अशी उत्सुकता आहे की एक वेगळं कला संमेलन घडून येत आहे. तर मी दयाताई, एक सांगा आम्हाला सगळ्यांना की काय या मागचं प्रयोजन होतं की पद्मजा फेणाणी जोगळेकर या संमेलनाच्या अध्यक्षा म्हणून आपण त्यांना आमंत्रित केलेलं आहे आणि त्या येत आहेत. तर हे सगळं कसं घडून आलंय? काहीतरी छान गोष्ट आहे त्याच्या मागची, नक्कीच ती सांगा. नक्कीच. आमचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे मिसिंग यू नावाचा. त्या मिसिंग यू नावाच्या जी ऍडमिन आहे डॉक्टर संगीता गोडबोले म्हणून, तर त्यांनी म्हणजे सहज अशी कल्पना मांडली ग्रुपवरती की आपण पद्मजाताई बरोबर त्यांच्यावरती एखादं पुस्तक काढूया म्हणून. मग सगळ्यांनी नुसतं लेख लिहायचं, आम्ही ग्रुपवरती एवढंच ठरलं आणि पुस्तक काढायचं असं ठरलं. पण नंतर ते होता होता एवढं वाढत गेलं की जवळजवळ 300 पानांचं पुस्तक झालं. आणि खूप मोठमोठ्या वेगवेगळ्या लेखकांची, मोठमोठ्या व्यक्तींची त्याच्यामध्ये आर्टिकल्स आहेत. आणि ते खूप छान स्वरचंद्रिका म्हणून पुस्तक 16 जुलै 2025 रोजी मुंबईमध्ये दादर इथे प्रकाशित झालं. आणि त्या प्रकाशन समारंभाला मी आणि चित्रा आम्ही दोघे गेलो होतो. तर तिथे आम्हाला त्या कार्यक्रमाहून परत येताना आम्हाला असं वाटलं की व्हॉट्सअप ग्रुपमधून पण असे काही छान उपक्रम होऊ शकतात, अगदी आपण करू शकतो. तर का नाही आपण पण असा एखादा कार्यक्रम गोव्यामध्ये करावा. म्हणजे एक आपण हल्ली आता असं बघितलं की अनेकांना व्हॉट्सअप ग्रुप हे डोक्याला त्रास झालेले आहेत. म्हणजे अनेक जणांनी ते म्यूट करून ठेवलेत. पण हा असा एक आगळा वेगळा व्हॉट्सअप ग्रुप की ज्याच्या माध्यमातून पुस्तकाची निर्मिती होतीये, त्याच्या माध्यमातून संमेलन घडतंय, साहित्य संमेलनाची मुहूर्तमेढ तिथंच रवल्या गेली आहे. ते एक छान वेगळं उदाहरण वाटलं मला. आणि मग गोव्यामध्ये आम्ही दोघी जणी आल्यानंतर मग दीपाशी चर्चा केली. दीपा मिरिंगकर ज्येष्ठ लेखिका आहेत, त्यांच्याशी चर्चा झाली. रजनी रायकर आणि कालिका बापट, आमची एक बैठक झाली आणि हा विषय उचलून धरला आम्ही. आणि हा विषय उचलून धरण्यामध्ये मग त्याच्यामध्ये सहकारी अपूर्वा ग्रामोपाध्ये, त्यांचं पण सहकार्य आहे. आणि हा कन्सेप्ट पुढे नेता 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 मग पद्मजाताई फेणाणी ह्या आम्ही संमेलनाध्यक्ष म्हणून आम्ही त्यांना पक्क केलं. त्यानंतर उद्घाटक म्हणून जे आहे ते मिलिंद महाजन आहेत आपले. त्यांचं स्वतःचं व्यक्तिमत्व तर मोठं आहेच आहे, परंतु लोकसभा अध्यक्ष, माजी लोकसभा अध्यक्ष जे आहेत सुमित्रा महाजन, त्यांचे ते सुपुत्र आहेत. आणि आपल्या गोव्यातले सागर जावडेकर आहेत. तर कराड गुंफन अकादमीचे चेंगे, बसवेश्वर चेंगे आहेत. आणि तुम्हाला सांगते गोव्याचे जे आपण म्हणूया कुबेर म्हणते मी त्यांना, श्रीनिवास धेंपो, त्यांना बाबा म्हणतात सगळेजण, ते स्वागत अध्यक्ष, त्यांनी सहज स्वागत अध्यक्ष पद हे स्वीकारलं. तर ही अशा पद्धतीने सुरुवात झाली. हे सगळं आयोजन करण्यामागचं उद्दिष्ट काय होतं? म्हणजे कशासाठी हे कला संमेलन आयोजन करताय तुम्ही? तर ह्या आयोजनामागचं एवढाच उद्दिष्ट आहे की सगळे कलाप्रेमी एकत्र येतील, एक विचार आचार याची देवाणघेवाण, एक उत्सव आणि उत्साह त्यात दिसून येईल की गोव्यातल्या लोकांना उत्सव प्रिय आहेत ते. बरोबर. ह्या निमित्ताने संगीत, नृत्य
साहित्य, चित्रकला, चित्रकला अगदी. या सगळ्यांचा एक वेगळा संगम आपल्याला इथे बघायला मिळेल आणि गोव्यातल्या रसिकांना ते नक्की आवडेल असं वाटल्यामुळे आम्ही या संमेलनाचं आयोजन करण्यात पुढाकार घेतला. अगदी. आजच्या काळात अशा संमेलनाचं महत्व कसं वाटतं? महत्व आहे कारण आजचं डिजिटल युग आहे, तरीही माणसाने माणसाला भेटावं असं खूप वाटत असतं. त्यातही एवढ्या मोठ्या दिग्गजांची ज्यांना पद्मश्री मिळालेली आहे, पद्मजाताई, त्याचबरोबर ज्या अनुराधाताई आहेत ठाकूर, त्या जागतिक आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या चित्रकार आहेत. तर अशा माणसांना प्रत्यक्ष पाहणं, भेटणं, त्यांचे विचार ऐकणं, यातून काहीतरी एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि आपल्याला काहीतरी मिळेल असं प्रत्येकाला वाटेल, आलेल्या लोकांना, असं आम्हाला वाटतंय. नक्कीच. आणि वैशिष्ट्य काय असणार आहेत? पूर्ण हे एक दिवसभर संमेलन चालणार आणि विविध कलांचा यामध्ये समावेश आहे. तर कोणत्या कोणत्या कला तुम्ही या संमेलनात घेतलेल्या आहात? वैशिष्ट्य त्याचं असं आहे की 4 राज्यातले साहित्यिक श्रोतेवर्ग ह्या संमेलनाला येत आहेत. जसं मध्य प्रदेश, आपलं गोवा आहेच आहे, बरोबर, कर्नाटक आहे, आपल्या शेजारचं जे राज्य ते आहेच आहे, आणि महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांमधून व्यक्ती तिथे येत आहेत. आणि दुसरं वैशिष्ट्य असं आहे की अनेकांच्या पुस्तकांचं प्रकाशन आपण तिथं करतोय, अनेकांचा सन्मान 5 करतोय. पुस्तकांचं प्रकाशन होणार आहे हो. आणि 5 एक महाराष्ट्रातले आहेत आणि 4 लेखक गोव्यातले. आणि एवढ्या मोठ्या चित्रकार येणार आहेत अनुराधाताई, तर त्यांचं लाईव्ह चित्रकलेचं प्रदर्शन म्हणजे पेंटिंग ते करणार आहेत. तर तिथं ते पण सगळ्यांना बघायला मिळेल, आवडेल पण कदाचित. म्हणजे एकाच वेळेला संमेलन चालू असताना त्या चित्र काढतील अशी ती संकल्पना थोडीशी लोकांनाही आवडेल, जरा वेगळी आहे. आणि मोठा हा जेव्हा पैस या संमेलनाचा खूप मोठा आहे, म्हणजे वेगवेगळ्या कलांना तुम्ही आज सामावून घेतलंय, साहित्याला सामावून घेतलंय, तर हे सगळं करत असताना काय आव्हान होतं का तुमच्या समोर? काही अडचणी आल्या का? आव्हानं हे प्रत्येक कार्यक्रमाच्या निमित्तानं किंवा कार्याच्या निमित्तानं हे असतातच. आव्हान म्हणजे पहिलं आर्थिक हे आव्हान असतंच आपल्याला, परंतु श्रीनिवास धेंपो आमच्या सोबत असल्यामुळे थोडंसं आम्ही अगदी निवांत झालो. आणि अजून अनेक माध्यमातूनही आम्हाला थोडीशी मदत ह्या कार्यक्रमाला झालेली आहे. दुसरं म्हणजे टीमवर्क असं असायला पाहिजे की मी हे करते असं एक कामं वाटून. त्याच्यात तुम्हाला सांगितलं की मडगावचा पूर्ण भाग रजनीनं पाहिला, फोंड्याचा पूर्ण भाग दीपाने पाहिला. दयामित्र गोत्री ह्याच्यामध्ये एक म्हणजे ज्येष्ठ साहित्यिका आहेत, त्यांनी पण खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. अपूर्वा ग्रामोपाध्ये संपादन करतीये स्मरणिकेचं, जी आम्ही स्मरणिका ह्याच्यामध्ये काढतोय. आणि कालिका बापट ज्या आहेत त्या यामध्ये मुलाखत घेण्याचं. आणि मला वाटतं की नियोजनही थोडंसं बऱ्याच वेळा करावं लागतं. बरोबर आहे. बऱ्याच गोष्टींचं करावं आहे, वेगवेगळे पाहुणे येणार आहेत, अतिथी येणार आहेत, त्यांची राहण्याची व्यवस्था, विशेष म्हणजे जे बाहेरून येत आहेत त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांची टॅक्सीची व्यवस्था, त्या ठिकाणी ते नंबर पोहोचल्या जाणं करणं, म्हणजे ही सगळी आव्हानं आहेतच आहेत, आपण करतोच आहेत. त्यामध्ये आव्हानाला तोंड देऊनच आपण पुढे जाऊ शकतो. पण हे एक सांगू इच्छिते की कोणतंही कार्य हे सहजासहजी सोपं नाही. बरोबर. अशा पद्धतीचं संमेलन करताना तर मोठी शक्ती पाठीशी लागते किंवा टीमवर्क लागतं. आणि दीपाताई, आजचा काळ हा डिजिटल काळ आपण म्हणतो किंवा आजची पिढी ही डिजिटल ह्याच्यात रमणारी पिढी आहे. तर या पिढीला कसं तुम्ही यात सामावून घेणार आहात किंवा त्यांना या संमेलनामध्ये कुठे स्थान आहे का? आताच दयाताईंनी जे सांगितलं की ही संकल्पनाच आली व्हॉट्सअप ग्रुपमधून, त्यामुळे डिजिटल माध्यमातूनच ही संकल्पना आलेली आहे. बरोबर. पण तरुण पिढी यात आहे का? तरुण पिढी आहे. तरुण म्हणजे साहित्य संमेलनातला जो शेवटचा भाग आहे, कविता सादरीकरण, या 2 ग्रुप आहेत. एक तरुण आहे, एक अनुभवी आहे. आणि त्याचं हे असं केलेलं आहे की दोन्ही ग्रुपना प्रत्येक वयाच्या
माणसाने म्हणजे कवीने आपला तो विषय सादर करायचा आहे, विषय त्यांना दिलेले आहेत. म्हणजे ह्यातनं असं होईल की तोच विषय या वयाच्या माणसाला, कवीला कसा दिसतोय आणि अनुभवी व्यक्तीला तो विषय कसा दिसतोय याचं एक वेगळं भान येणं किंवा रसिकांना मिळणं त्यातून. जुगलबंदी अगदी आम्ही जुगलबंदीच ठेवलेली आहे की समजा एखादा विषय दिलेला आहे तर हे तरुण मुलं आपल्या अनुभवातून ते कसं व्यक्त होतील आणि अनुभवी कवितेच्या माध्यमातून साहित्याच्या माध्यमातून आणि अनुभवी जो गट आहे तर तो ह्या टप्प्यावर हा विषय कोणत्या पद्धतीनं तो पाहतो. तर हा एक आम्ही आता म्हणजे प्रयोग त्याच्यामध्ये करतोय. शिवाय परिसंवाद आहेत, मुलाखती आहेत त्याच्यामध्ये की ज्येष्ठांचाही अनुभव ह्या मुलांना मिळाला. आणि कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना खास निमंत्रण आम्ही दिलेलं आहे की तुम्ही जरूर या कार्यक्रमाला यावं. दुसरं म्हणजे डिजिटल माध्यमाद्वारे सुद्धा वाचन संस्कृती वाढते आहे. बरोबर. कारण ते माध्यम तरुण मुलांना जवळचं वाटतं. ई साहित्य येतं आहे, तर त्याची ही ऑडिओ बुक्स येतात, त्यामुळे कथा ऐकल्या जातात किंवा अलग आता कथा निर्माण झाल्यात, हायकू आल्यात. तर साहित्य दूर गेलेलं नाही, फक्त माध्यम बदललं आणि आवड आहेच. मी हा प्रश्न याच्यासाठी विचारला की एकूण संयोजनाच्या याच्यामध्ये सगळ्या तुम्ही एका वयोगटातल्या आहात, तर ह्याच्यामध्ये तरुणांना काही संधी आहे की नाही? नक्कीच आहे. चर्चेमध्ये आम्ही त्यांना सामावून घेतलेलं आहे. या सगळ्या याच्यामध्ये साहित्य क्षेत्रामध्ये विशेषतः महिलांचं जे योगदान आहे त्याच्याकडे तुम्ही कसं बघता? महिलांनी खूपच योगदान दिलेलं आहे, पण माझ्या मते आणखी त्यांना जरा पुढं काढायला पाहिजे. कारण महिलांचं कसं होतं, त्या लिहित जातात पण त्यांचं लेखन प्रकाशित व्हायला किंवा त्यांना सोबत देऊन किंवा हात देऊन पुढे न्यायला कोणाची तरी गरज असते. मग अशा घरातल्या व्यक्ती किंवा समाजातल्या कोणीही व्यक्तींनी त्यांना जर साथ दिली, सोबत दिली, तर त्या आता तर आहेतच व्यवस्थित छान. म्हणजे एक चांगल्या लेखिका तयार होण्यासाठी नक्कीच हे व्यासपीठ कायम कार्यरत असतं. चित्रातही मला असं वाटतं की तुम्ही याबद्दल बरेचदा बोलत असता. म्हणजे आपला जेव्हा केव्हा विषय होतो तेव्हा तुम्ही लेखिकांसाठी म्हणून आणि विशेषतः एका विशिष्ट वयोगटातल्या लेखिकांसाठी म्हणून तुम्ही धडपडत असता. तर अशा महिला व्यासपीठाची किंवा लेखिका मंचाची अशी तुम्हाला गरज वाटते का की महिलांनी लेखिकांनी एकत्र येऊन विचार मंथन करायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे अशी? नक्कीच. कारण काय आहे की अत्यंत प्रगल्भ बुद्धीच्या महिला आपल्या समाजामध्ये आहे. त्या आता एक ग्रामीण भागामध्ये सुद्धा जरी आपण गेलो तर त्या ग्रामीण भागातल्या महिला सुद्धा व्यक्त होताना इतकं सुंदर बोलतात की काही वेळेला मला सुद्धा आश्चर्य वाटतं की हे मला का सुचलं नाही. तर ही प्रगल्भता आहेच आहे. महिला लिहित आहेत, महिलांमध्ये एक जाणीव, एक आत्मभान येत आहे आणि मला हे करायचंय हा जो एक भाव तिच्यामध्ये आलेला आहे तर ते नक्कीच आहे. आणि नक्कीच साहित्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्या समोर अशी कोणती आव्हानं आहेत किंवा कोणत्या अडचणी आहेत महिलांसमोर की ज्या लिहित नाहीयेत? मी आजही लिहिणाऱ्या महिलांचं प्रमाण फार कमी. म्हणजे आम्ही आता वृत्तपत्रामध्ये बघतो की आम्हाला रोज वेगवेगळ्या विषयांवर लिखाण करणाऱ्या महिला लागतात, पण फार प्रमाण कमी आहे त्यांचं. तर काय अशा कोणती आव्हानात लिहिणाऱ्या एवढ्या महिला आहेत पण का लिहित नाहीत? अडचणी अनंत असतात. कारण एखाद्या महिलेला लिहायचं असेल तर त्यापूर्वी तिचं वाचन पक्क पाहिजे, चिंतन पाहिजे, मनन पाहिजे, त्याशिवाय ती लिहू नाही शकत. आणि तेवढा तिला वेळ किंवा घरातल्या माणसांचा आधार म्हणजे सपोर्ट पाहिजे की तेवढा तिला वेळ तिच्यासाठी तिने काढावा. यासाठी घरातल्या जबाबदाऱ्यांतून त्यांनी तिला मोकळं ठेवलं पाहिजे. आणि हे सगळीकडे होतच असं नाही, जमतच असं नाही प्रत्येक स्त्रीला. खरं म्हणजे प्रत्येक स्त्रीला व्यक्त व्हायला आवडतो. त्याचमुळे आपल्याकडे परंपरेनुसार पूर्वीच्या लोक साहित्यात ओव्या किंवा याच्यातनं महिला व्यक्त व्हायच्या, म्हणजे त्यांना ती गरज वाटत होती की व्यक्त होणं गरजेचं आहे. तर आता त्याचं साधन बदललं असेल, पण शेवटी व्यक्त होणं हवंच असतं प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने. तर त्यामुळे जर तिच्यावरची थोडीशी जबाबदारी कमी केली किंवा वाटून घेतली तर ती सहजपणे व्यक्त होईल.
कोणत्या ना कोणत्या कारण सध्या कसं झालंय की अर्थार्जनासाठी महिला ह्या बाहेर जात आहेत. मग हा जो भाग आहे अर्थार्जनाचा, त्याच्यामुळे काय होतं की कन्स्ट्रक्टिव्ह लिखाण ज्याला व्हायला पाहिजे तर ते थोडंसं कुठेतरी मागे पडतं. जसं दयाताई म्हणतात की एक चौथा कमरा तिच्यासाठी पाहिजे, एक चौथा स्वतंत्र जागा, कोपरा, स्वतंत्र एक जागा, स्वतंत्र कमरा स्वतःचा म्हणा, कोपरा. कोपरा म्हणा, तो तिला पाहिजे, तो आणि- तिने घ्यावा आणि दिसा माझी काहीतरी लिहित जावं, त्यातून चांगलं घडत जातं. एक अशा पद्धतीचं होत राहतं. आणि काही वेळेला कसं असं मुलांची जबाबदारी असते, काही वेळेला अनेक दुखणी असतात, काही वेळेला घरच्यांच्या इतक्या जबाबदाऱ्या असतात की एका कुटुंबात 4-4 पिढ्या नांदतायत. जसं दीपाचंच उदाहरण जर आपण घेतलं तर 55 वर्षांचे सासरे तिचे आहेत आणि अगदी 1-1.5-2 वर्षाची नात पण आहे. पण तरीही त्यातून सकारात्मकता घेऊन एक साहित्याशी किंवा साहित्याच्या एक नाळेशी ती नाळ जोडत ठेवणं हे आपलं काम आहे. समस्या प्रत्येकीलाच आहेत, प्रत्येकीलाच आहे, पण त्याचा बाऊ करून बसायचा नाही. हे मला आलं पाहिजे आणि हे मी केलं पाहिजे. बुकर प्राइज मिळालेल्या, बुकर पारितोषिक मिळालेल्या कल्पना देसाई म्हणून लेखिका आहेत, त्यांची मुलाखत झाली होती आणि त्या मुलाखतीत त्यांना असा प्रश्न विचारण्यात आला होता की तुमचं घरामध्ये लिखाणाचं स्थान कोणतं आहे, कुठे बसून तुम्ही लिहिता, तुम्ही एवढ्या कथा कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. तर त्या म्हटलं मला असं काही वेगळं स्थान नाहीये, घरातलं डायनिंग टेबल आहे, संध्याकाळी रात्री सगळ्यांची जेवण उरकली आणि सगळे आपापल्या रूम मध्ये गेले की त्या डायनिंग टेबलवर बसून मी लिखाण करते. ते आपलं रायटिंग टेबल. तिथे मला लोणच्याचा वास येत असतो, तिथे माझ्या भाजीची फोडणीचा वास येत असतो, सगळं त्यातच मला स्फुरलेलं लिखाण आहे. तर महिला लेखिकांची ही स्थिती आहे. आणि कसं आहे की प्रत्येक लेखिकेचा, लेखकाचा एक सामाजिक दृष्टिकोन सारखाच असेल असं नाही. कारण प्रत्येकाच्या अनुभवाचा जो पोत आहे तो वेगळा आहे, तिथली सामाजिक परिस्थिती वेगळी आहे. म्हणून मी काय म्हणलं की 4 राज्यातली जी लोक येत आहेत त्या राज्यातला तो एक सामाजिक परिपोष जो आहे, प्रादेशिकता आहे, त्यातली कोणत्या भाषा कोणत्या आहे. राज्यातून येत आहे? मध्य प्रदेशमधून येत आहेत, म्हणजे इंदौर आणि माळवा प्रांतामधून येत आहेत. त्यानंतर कर्नाटक मधून येत आहेत, महाराष्ट्रातून येत आहे आणि आपला गोवा तर आहेच आहे. गोवा तर साहित्याची खाणच आहे, प्रश्नच नाहीये. म्हणजे हा सगळा भाग घेत आम्ही पुढे जातोय. परंतु प्रत्येकाची सामाजिक परिस्थिती ही सारखीच आहे असं नाही. तो तिथं मांडण्याचा प्रयत्न होईल की एक भाषेचा लहेजा आहे, बरोबर, भाषेचा एक लहेजा आहे, एक संस्कृती आहे, एक प्रादेशिकता आहे, खानपानाचं एक वेगळं दालन म्हणजे एक त्याच्यामध्ये तो भाग आहे. आणि तुझा अनुभव जो आहे तो माझा असू शकत नाही. तर ती अनुभवाची एक शिदोरी, एक मांडणं ह्या साहित्य संमेलनाद्वारे होणार आहे. काय म्हणते दीपा, तुला काय वाटतं ह्यातून? हो ना, साहित्य संमेलनाद्वारे हे तर होणारच आहे. त्याशिवाय पद्मजा फेणानी जोगळेकर ज्या पद्मश्री मिळवलेल्या आहेत त्यांनी, तर एवढ्या मोठ्या गायिकेचं इथे आपल्याला प्रत्यक्ष बोलणं किंवा त्यांची मुलाखत होणार आहे. त्यामुळे त्यांचे अनुभव कथन, तसंच अनुराधा ठाकूर या ज्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या चित्रात सहभागी नृत्य सुरुवातीला नृत्य येईल आणि निधी डान्स अकादमी, निधी संके म्हणून आहे त्यांची, डान्स अकादमी तर्फे आहे. लाईव्ह पेंटिंग आहे, म्हणजे सगळ्यांचा शक्यतो समावेश केलेला आहे. तर एकंदरीत म्हणजे दयाताई अनुराधाविषयी थोडंसं बोलतील. दयाताई तुम्ही. अनुराधाताई जागतिक ख्यातीच्या चित्रकार आहेत आणि त्यांचं स्पेशालिटी आहे वारली पेंटिंग किंवा आदिवासी जमातीची चित्र त्या खूप छान काढतात आणि खूपशी त्यांची चित्र ब्लॅक अँड व्हाईट आहेत. सगळ्यांना वाटतं काळा आणि पांढरा रंग घेऊन कशी चित्र काढतात, पण ती अप्रतिम आहेत. आणि त्यांच्या मुलीने ज्वेलरीचा कोर्स केलाय, त्याचे वेगवेगळ्या ज्वेलरी तुम्ही त्या चित्रात बघू शकता, आदिवासींची, चांदीची. आणि इतक्या त्या प्रसिद्ध आहेत की सगळ्या जवळजवळ भारतातल्या 5 स्टार 7 स्टार हॉटेलमध्ये त्यांचे पेंटिंग तर आहेतच, शिवाय आपले पंतप्रधान मोदीजी त्यांच्या ऑफिसमध्ये पण त्यांचं पेंटिंग लागलेलं आहे. अशा त्या थोर व्यक्ती इकडे आपल्याकडे येतात, म्हणजे त्यामुळे अलभ्य लाभ हा घ्यावा, त्यांच्याशी संवाद साधणार. संगीत, साहित्य, नृत्य, चित्रकला असं सगळ्यांचा
संमेलनात त्याच्यामध्ये. होणार आहे. म्हणजे अक्षरशः घेता किती दोहाने असं वाटेल वाटायला. रसिकांना. हे फक्त साहित्याशी संबंधित नाही तर कलेतल्या सगळेच. प्रत्येक प्रकाराशी संबंधित व्यक्ती या विशेष संमेलनात म्हणजे आपले सहभागी होऊ संजय शकतात. हरमलकर पण आहेत, तेही येणार आहेत. आणि संगीता गोडबोले, आताच उल्लेख दयाताईनं केला, त्या आहेत. संयुक्ता कुलकर्णी, त्या प्रोफेशनली डॉक्टर आहेत, अच्छा. हो, पण साहित्यिक आहेत. साहित्यिक आहेत. त्याच्यामुळे आणि 5वी पिढी त्यांची डॉक्टर पेशामध्ये नांदते आहे, तोही आहे भाग. माळवा प्रांतातून आपले मदन बोबडे वगैरे ते येत आहेत. अश्विन खरे म्हणून जे सर्वोत्तमचं दिवाळी अंक फार सुंदर काढतात, मासिक काढतात, ते येत आहेत मध्य प्रदेशमधून. आणि कर्नाटकमधून नितीन कपिलेश्वर वगैरे, म्हणजे अशी सगळी मंडळी. आणि आपल्या गोव्यामध्ये बसवेश्वर चेंडगे येत आहेत. बसवेश्वर चेंडगे, कराड, मसूर कुंभण अकादमी. आणि सागर जावडेकर त्याच्यामध्ये आहेत. दुसरं म्हणजे असं आहे की जे कवी आपण घेतलेले आहेत ते संपूर्ण आपल्या गोव्यामधले साहित्यिक आहेत. टिमराणीवरून गीता गर्दे म्हणून त्या येत आहेत. तर उषा परब येते. उषा परब विशेष म्हणजे सावंतवाडी, ज्यांनी पूर्ण कोकण मराठी साहित्य परिषदेचा भार सगळा महिलांसाठी याच्यासाठी त्यांनी घेऊन हेरीहेरीनं काम केलंय, तिचा सन्मान आम्ही करतो आहे. आपल्या लक्ष्मी जोग ज्या ज्येष्ठ साहित्यिका फोंड्याच्या, त्यांचा आम्ही सन्मान करतो आहोत. म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही राजकारण, व्यवसाय, समाजकारण, साहित्य असं सगळंच आम्ही घेऊन त्या महिलांचा सन्मान तिथं करतो आहोत. तर हा सगळा एक भाग त्याच्यात. तुम्हाला काय म्हणायचंय दयाताई, सांगा. नाही, चालू आहे. मला आता तिघी जणी सांगा की आपण साहित्याकडे एका वेगळ्या दृष्टीने बघतो, किंवा लेखिका जे लिहितात, असं बरेचदा म्हणलं जातं की लेखिका या घर, अंगण आणि क्षितिजेच्या पलीकडे जातच नाही, ते आपल्या अंगणात. ही कल्पना साफ चुकीची आहे. हा. कारण आता स्त्रियांसाठी फक्त घर, अंगण, चूल, मूल एवढंच राहिलेलं नाही आहे. त्या उंबरठा ओलांडून बाहेर पडलेल्या आहेत आणि त्यांचं कार्य इतकं हे विस्तृत झालेलं आहे की कल्पना चावलासारखी बाई पार. पण या सगळ्याचं प्रतिबिंब साहित्यात पडलं पाहिजे. पण अजून लेखिका कमी लिहित आहेत असं मला वाटतं. आणि कुणीतरी पुढाकार घेऊन ते लिहिलं पाहिजे. सगळं पडलं पाहिजे, पण त्यासाठी प्रयत्नही झाला पाहिजे. बरोबर. आणि प्रत्येक जण व्यक्त होण्याचं आपलं आपलं साधन वेगळं असतं. प्रत्येक गोष्ट साहित्यातच व्यक्त होईल असं नाही. काही जण गाण्यातनं व्यक्त होतील, काही जण चित्रातनं व्यक्त होतील. बरोबर. त्यामुळे असं नाहीये की पुढे जाते महिला, पुढे स्त्री पुढे जाते, हे फक्त तिचे पाय कुणी खेचता नाहीत एवढंच नाही. पुढं ती जात आहेच आहे, पण एक त्यातल्या त्यात मला असं म्हणजे म्हणायचंय की प्रयत्न हे अगदी म्हणजे मनापासून झाले पाहिजे. फक्त मी करेल, अभ्यासही करायला पाहिजे लेखकांनी. कारण कसं विविध विषय घेऊन त्याच्यावरती अगदी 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 आणि कल्पना करून नाही होणार. तुम्हाला तो अनुभव आला पाहिजे. तुमचा तो अनुभव जितका सखोल तितकं तुमचं साहित्य सकस होणार आहे. आणि संशोधनात्मक वृत्ती पण जरा पाहिजे की बाबा हा विषय आहे, ह्या विषयावर मी किती संशोधन करू शकते. आणि सगळं सांभाळून आपल्याला काय परंपराही सांभाळायची आहे आणि नवीन जे येत आहे त्याचाही स्वीकार करायचा आहे. आणि मुख्य म्हणजे स्वतःचं वाचन पाहिजे. वाचन आवश्यक, भरपूर वाचन पाहिजे, तरच आपण काहीतरी लिहू शकतो, व्यक्त होऊ शकतो, स्वतःचे अनुभव मांडू शकतो. मला वाटतं आजच्या या चर्चेचा आपला सारांश आपण असं म्हणू शकतो की येऊ घातलेलं कला संमेलन जे आहे त्या कला संमेलनाच्या माध्यमातून आपण अनेक गोष्टी साध्य करणार आहोत, ज्याच्यामध्ये विविध कलांचा संगम आहेच आहे. पण वाचन संस्कृती वाढावी, तरुण पिढीला यात सामावून घ्यावं, कवितांसारखा विषय की कविता नुसत्या ऐकणं नाही, ऐकवणं नाही, तर त्याची जुगलबंदी आपण ऐकणार आहोत. 2 मे रोजी येऊ घातलेल्या संमेलनाबद्दल आपल्याला सविस्तर माहिती आज या तिघींकडनं मिळाली. हे संमेलन इन्स्टिट्यूट मिनेझिस ब्रागांझा या त्याच्या सभागृहात पार पडतंय. आणि एक अतिशय सुंदर अशा कला संगम घडून आणणाऱ्या संमेलनात आपणही सहभागी व्हा आणि अशा वेगवेगळ्या चर्चा आणि वेगवेगळी माहिती मिळवण्यासाठी बघत राहा गोमंतक टीव्ही. धन्यवाद. धन्यवाद.